केंद्रात डॉक्टर सुभाष भामरेंना मंत्रीपद मिळाल्यानंतर खऱ्या अर्थाने बागलांचा भाग्योदय झाला. तालुक्यातील 25 वर्षांपासून रखडलेले प्रश्न केंद्राच्या माध्यमातून मार्गी लागलेत असा विश्वास भाजपाचे तालुका अध्यक्ष संजय भामरे यांनी व्यक्त केला. बाबांवर प्रेम करणारे, मोदी साहेबांवर प्रेम करणारे सर्व माझे मान्यवर मतदार बंधुत्व, 2014 साली लोकसभेची निवडणूक झाली आणि आपण सगळ्यांनी भरघोस अशी मत देऊन बाबांना आपला प्रतिनिधी म्हणून दिल्लीत पाठवले आणि आपण सगळ्यांनी बाबांवर जो विश्वास दाखवला त्या विश्वासा बाबा सार्थ उतरले. बाबांनी खासदार झाल्यानंतर बागलांच्या विकास कामाचा झपाटा लावला. योगायोगाने आपले बाबा धुळे लोकसभेचे खासदार, देशाचे संरक्षण राज्यमंत्री झाले आणि बागलांचा भाग्योदय झाला असं म्हणायला हरकत नाही. गत 5 वर्षात बाबांनी बागलांची विविध विकास कामांचा अनुशेष भरून काढला. खर तर सिंचनाचे प्रलंबित 25 वर्षांपासूनचे प्रश्न बाबांनी आपल्या मंत्रिपदाच्या माध्यमातून सोडवले. अरणबारी डावा कालवा असेल, तळवाडी मामेरपोच कालवा असेल, अरणबारी उजवा कालवा असेल, चारी क्रमांक 8 असेल, असे 25-30 वर्षांपासूनचे प्रलंबित असलेले प्रश्न बाबांनी मंत्रिपदाच्या माध्यमातून मार्गी लावले आणि बागलांना खऱ्या अर्थाने सुकाळ आला. जाहीरनाम्यात सांगितल्याप्रमाणे सर्व कामे करणारे खासदार प्रथम पहिलेच खासदार बाबा ठरले. याआधी अनेक असे खासदार होऊन गेले. मगाशी कोणीतरी वक्ते बोलले, खरंच आहे कोण खासदार झालं त्याचं नाव सुद्धा माहीत नसायचं. बाबा पहिले असे खासदार आहेत की जे एवढ्या देशाचं संरक्षण राज्यमंत्री पद सांभाळत असून मतदारसंघातल्या खेड्याखेड्या गल्ली गल्लीत फिरतात, लोकांचे संवाद साधतात, लोकांच्या समस्या सोडवतात. बंधूंनो, कोणीही फोन केला तरी सर्वसामान्याचा फोन लगेच उचलतात, मीटिंग मध्ये कामात राहिल्यावर कॉल बॅक करतात असे आपले मन जाणून घेणारे खासदार आपल्याला लाभले. भाग्याने पुन्हा तेच खासदार आपल्याला लाभावे असे मला वाटते आणि तुम्हाला सुद्धा वाटत असावे. मी आता इथे भाषण देण्यापेक्षा एक फक्त साधा किस्सा सांगतो की बाबांच्या माध्यमातून साधारण लोकांचे काम कसे होतात. आपला माणूस दिल्लीला गेल्यानंतर आपल्या कोणत्या अडचणी सहजपणे सॉल्व्ह होतात. आपल्या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांचे 8-8.5 कोटी रुपये दिल्लीत व्यापाऱ्याकडे अडकले होते, बाबांच्या माध्यमातून ते पैसे सगळ्यांना परत मिळाले. बरेच शेतकरी इथं हजर सुद्धा असतील त्यापैकी. दुसरी एक गोष्ट एक 2 मिनिटात सांगतो. एक अशोक दोदा देवरे म्हणून विरगावचे ग्रहस्थ दिल्लीत पोलीस मध्ये होते. दुर्दैवाने त्यांना तिथं ड्युटीवर असताना विजेचा धक्का लागला आणि ते त्यांचं निधन झालं. तिथं त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा आणि पत्नी. मुलगा अतिशय लहान असल्याने जेव्हा विरगावला निरोप आला तेव्हा विरगाववासियांना प्रश्न पडला की बॉडी इकडे आणायची कशी. त्यांची चर्चा चालू असताना तिथं आमचे पुकळवाड्याचे मित्र अंतू भामरे रवी बापू तिथं होते आणि त्यांनी सहज म्हणून मला फोन केला की असं आहे काही व्यवस्था करता येईल का. मी बाबांना फोन केला आणि 5 मिनिटात बाबांनी देवरे सरांना तिथं एम्स हॉस्पिटलला पाठवलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी एअर अँब्युलन्सने डेड बॉडी सुरतला आणण्याची व्यवस्था केली. परत मी फोन केला की बाबा सुरतहून विरगाव पर्यंत आणण्याची काही व्यवस्था होईल का. तर परत बापूंनी सुरतला फोन करून सुरतहून सुद्धा बॉडी विरगाव पर्यंत आणण्याची व्यवस्था करून दिली. बंधूंनो, हे एवढं अवघड काम एक फोनने सहज शक्य झालं. आपला माणूस दिल्लीत असल्यानंतर असे काही फायदे होत असतात म्हणून मी आपल्याला एकच विनंती करेल की बाबांना आपण प्रचंड अशा मतांनी निवडून देऊया आणि बागलांमध्ये असलेली विकासाची गंगा अशीच चालू ठेवूया. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आज बाबांना आश्वासन देतो,
देवना कि बाबा आम्ही मागच्या वेळेपेक्षा प्रचंड अशा मताधिक्याने आपणास परत आदर करून देऊ।